हॅलो फ्रेंड्स, पूजा कुकच्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी बघणार आहोत तिळगुळाची पोळी कशी बनवायची. तर चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी सुरुवात करण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा. सर्वात आधी आपण आता साहित्य बघूया. या ठिकाणी 1 वाटी मी तीळ घेतलेली आहे, गूळ घेतलेला आहे 1 वाटी, 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी खोबऱ्याचा कीस घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मी आता हे खोबरं ह्या कढईमध्ये असं छान भाजून घेणार आहे. छान लालसर भाजून घ्यायचं आहे खोबरं. आता खोबऱ्याने कशी टेस्ट छान येते पोळीला. अशा प्रकारे हे खोबरं भाजलेलं आहे. मी त्याला एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. आता यानंतर हे बेसन पीठही आपण भाजून घेणार आहोत. छान लालसर भाजून घ्यायचं आहे. 2 चमचेच बेसन पीठ घ्यायचं आहे. त्याने पोळी आपली कशी मस्त मिळून येते, म्हणजे आपलं सारण असं मोकळं होत नाही त्यातून. आणि यामध्ये मी 1 चमचा तूप घातला आहे. आणि छान असं लालसर भाजून घेत आहे. आता याला अशा प्रकारे भाजला आहे. याला एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. यानंतर ही तीळही छान अशी भाजून घेणार आहे मी. ही तीळ छान अशी कमी गॅसवर भाजून घ्यायची आहे, जास्त जळू द्यायची नाही आहे. मस्त अशी लालसर भाजून घ्यायची आहे. या ठिकाणी आता आपली तीळ छान भाजून झालेली आहेत. मी याला एका बाउलमध्ये काढून घेत आहे. यानंतर आता आपण ही तीळ भाजल्याच्या नंतर बघा, पुढे हे जे खोबऱ्याचं कीस आपण भाजलेला होता तो आता त्यामध्ये कुस्करून घालणार आहोत. त्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. खोबऱ्याने कशी टेस्ट छान येते पोळीला. अशा प्रकारे आपण हे खोबऱ्याचा कीस यामध्ये घातलेला आहे. यानंतर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याला घालणार आहोत. थोडं थोडं करून बारीक करायचं आहे. अशा प्रकारे मी हे आता बारीक करून घेतलं आहे. मग या ठिकाणी खोबरं आणि तीळ हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे आधी. यानंतर उरलेला पण आपण बारीक करून घेणार आहोत. हेही बारीक झालेलं आहे. आधी तीळ आणि खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. जर आपण गूळ आणि तीळ एकत्र जर बारीक करायला लागलो तर ते तीळ चांगली बारीक होत नाही, त्यामध्ये तीळ राहते. त्यामुळे पण आधी खोबरं आणि तीळ बारीक करून घ्यायची आणि मग नंतर गूळ आपण एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा. मग याच्यामध्ये अशा प्रकारे आपण हे सगळं सारण त्यामध्ये घालून परत बारीक करणार आहोत गुळासोबत. त्यामुळे आपलं गूळ आणि तीळ चांगली मिळून येईल. आणि हे जे 2 चमचे बेसन पीठ भाजलेलं होतं तेही आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. बेसन पिठाने काय की आपली पोळी म्हणजे जे आतलं जे सारण आहे ते पूर्ण मिळून येतं, मोकळं होत नाही. तर अशा प्रकारे मी हे सगळं बारीक करून घेणार आहे सारण.
याला एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मग हे किती पूर्णपणे मिक्स झालेलं आहे. अशा प्रकारे आता मी हे सर्व सारण बारीक करून घेतलेलं आहे. आता हे सर्व सारण बारीक झालेलं आहे. यानंतर आपण आता एक वाटी पीठ घेतलेलं आहे मी गव्हाचं, आणि त्यामध्ये एक 2 चमचे मी तूप घेतलेलं आहे. चांगलं गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये त्याचं मोहन द्यायचं आहे. बघा अशा प्रकारे आता ते तुपामध्ये पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याला छान असं मोहन देत जायचं आहे. जेवढं तुम्ही तुपामध्ये छान मिक्स करशाल तेवढी आपली पोळी मस्त खुसखुशीत होईल. आता आपण याला थोडं थोडं पाणी घालून मिक्स करणार आहोत. याला छान असं मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही करायचं आहे, थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे पीठ. मग अशा प्रकारे हे आता मळून घेत आहे. एकदम थोड्याशा पाण्यातच भिजवायचं आहे पीठ. छान असं मोठ्या देऊन देऊन मळत जायचं आहे. आता यामध्ये मी 1 चमचा तूप घातलेला आहे. जसं आपण तेल वगैरे घालतो पीठ मळताना, तसं मी या ठिकाणी तूप घातलेलं आहे. त्याने कसं असं मऊसर पीठ होईल आपलं. बघा आता अशा प्रकारे मी आता ह्याचा एक उंडा तोडून घेतलेला आहे छोटासा, आणि त्याच्यातून 2 भाग केलेले आहे. असे 2 छोटे छोटे उंडे केलेले आहेत मी. आता हे 2 छोटे छोटे उंडे घेतलेले आहेत आणि त्याला छान असं मळून घेतलं आहे, आणि एकेकाला अशा पुऱ्या एवढ्या लाटायचं आहे छान. मग अशा प्रकारे हे लाटत जायचं आहे. छोटं छोटं लाटायचं आहे पुऱ्यांसारखं अशा प्रकारे. मग आता अशा प्रकारे हे लाटून झालेलं आहे. आता एका पुरीवर मी आपलं जे सारण केलेलं आहे तिळाचं ते टाकणार आहे. छान असं भरून टाकायचं आहे. असं भरल्यानंतर आणि जी दुसरी पुरी आहे ती त्यावरून अशी ठेवायची आहे. बघा असं पूर्णासारखं हे सारण भरलेलं आहे मी, आणि छान असं काठाला छान असं दाबून घ्यायचं आहे. सारण त्यातून निघलं नाही पाहिजे बाहेर. मग आणि थोडं थोडं पीठ लावून आपण त्याला असं अल्लाद असं लाटून घेणार आहोत. आता अल्लाद लाटायचा आहे, सर्व साईडनी लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून ते सारण सगळ्याकडे पसरेल. अशा प्रकारे ही मी पोळी लाटून घेतलेली आहे तिळाची. बघा अशा प्रकारे एवढ्या साईजची मी पोळी केलेली आहे. आता ही गरम तव्यावर घातली आहे. आपण आता हिला छान असं भाजून घेणार आहोत. एका साईडनी भाजली की पलटून घ्यायचं. बघा आता ही पोळी छान अशी भाजून घ्यायची आहे सर्व साईडनी. ही पोळी छान अशी भाजली की त्यावरून आपण आता त्याला तूप लावणार आहोत. याला आता वरून तूप लावत आहे, जेणेकरून आपल्या पोळीला छान असा स्वाद येईल.
आणि आता ही पोळी छान भाजून झालेली आहेत आपली ही. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबच्या बटनवर क्लिक करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपीजच्या नोटिफिकेशन्स मिळत जातील. आता ही आपली पोळी छान अशी भाजून झालेली आहे. तिला मी आता एका प्लेटवर काढलेलं आहे. बघा अशी मस्त अशी कुरकुरीत पोळी, खुसखुशीत अशी तिळगुळाची पोळी आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबच्या बटनवर क्लिक करा. थँक्यू.